अरे संग्या रिपोर्ट आणायला गेलतास, काय निघालं रिपोर्ट मध्ये? टीव्ही निघाला अण्णा. अरे अड्या, टीव्ही पेक्षा फ्रीज कूलर आणावं का? तेवढं थंडगार पाणी प्यायला झोपायला मजा आली असती. अहो अण्णा टीव्ही नाही, टीव्ही बेडक्याची टीव्ही. तोंडाला बांध ना मग माकडा. माहित नाही का टीबी संसर्गजन्य आजार असतंय. तुझ्यामुळं एकाला नाही वर्षामध्ये 15 जणाला इन्फेक्शन होईल. हवेमधून पसरणारा आजार आहे. उठ, डायरेक्ट सरकारी दवाखान्यात जा, फुकट गोळ्या भेटतात आणि मटण अंडे खायला 6,000 रुपये बी भेटतात. हा, तोंडाला बांध तोंडाला. मूर्ख कुठला. टीबी म्हणायला का टीव्ही म्हणायला? पायला खोकून गेला, मला बी होतंय का काय की.